कळत न कळत हातातून एक अशी घटना घडते जिची शिक्षा तुम्हाला कदाचित जन्मभर ही भोगावी लागेल. पण मी असं का बोलतोय हे कथा ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल. पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. बर, अजून काय? असं बोलताच रिया ही पोलिसांसमोर जोर जोरात रडू लागली आणि पोलीस हा रागारागामध्ये विसरू लागला. नक्की झाले तरी काय, मला सांगाल? आणि रिया घाबरतच सांगू लागली, हो हो, तेव्हा आम्ही पार्कमध्ये बसलो होतो तिघेही. रात्रीचे 9:30 वाजले असतील. तिघींमध्येही मस्ती मजा चालू होती. मी म्हणजेच रिया, सुरेखा आणि आमची जिवलग मैत्रीण रेखा. आम्ही तसेच बसून काही ना काही गप्पा मारत होतो आणि अचानक रेखाने सांगितले, ते बघ काय, कोण आपल्याला बघतंय. त्यावेळेला आम्ही जास्त लक्ष दिलं नाही, पण आमची गप्पा तसेच रंगत गेल्या आणि बघता बघता रात्रीचे 11 वाजले. त्या गार्डन मध्ये कोणीही नव्हते आणि रेखाने पुन्हा एकदा घाबरत बोट दाखवले, ते बघ काय, ते आपल्याला बघतायत. आम्ही दोघांनीही मागे पाहिलं आणि आम्ही पाहिले की आम्हाला 2 जण तसेच बघत होते. एक साधारण रात्री 8 वर्षाचा मुलगा असेल आणि एक किमान 40 वर्षाचा माणूस असेल. आणि हो, ते पाहताच आमच्या अंगावर थरकन काटा आला होता, कारण की त्या माणसाचे डोळे हे बाहेर आले होते. एका भिंतीच्या मागून फक्त त्याचा चेहरा दिसत होता, जणू तोच आम्हाला लपत बघत होता. त्याचे ते डोळे, डोक्यावर नसलेले ते केस आणि हो, कोणत्याही क्षणात तो आम्हाला चावून खाईल असे त्याचे ते घट्ट दात हे दिसत होते. त्यात तो 8-9 वर्षाचा मुलगा, तोही आम्हाला तसाच रागात बघत होता, जणू तो आम्हाला मारायला येईल असे वाटत होते. आम्ही तिघींनी तिथून लगेच निघण्याचा निर्णय घेतला. गाडीत बसलो आणि निघून आलो. पण काही दिवसांपासून रात्रीचे आम्हाला ते तसेच दिसत होते, का काय माहित. आणि अचानक एक दिवस झालं, फोन आला की रेखा हिने आत्महत्या केली. पण रेखा यातली नव्हतीच साहेब. रेखा ही आत्महत्या करूच शकत नाही आणि मरण्या अगोदर तिने मला फोन केला होता. ते बघतायत, ते आलेत, ते मला सोडणार नाही. आणि तेवढ्यातच फोन हा ठेवला किंवा कट झाला हे आम्हाला माहित नाही. आम्हाला वाचवा. त्यात ते पोलीस इन्स्पेक्टर बोलू लागले, घाबरू नका, तुम्हाला काही होणार नाही, वाटल्यास आम्ही आमची सिक्युरिटी देऊ. एवढं बोलताच या दोघांची समजूत काढली. काही पोलिसांना मार्गावर लावले आणि या दोघींना घरी पाठवले. पण इकडे रेखा ही यांच्यातून गेली याचं दुःख हिला फार होतं. रिया आणि सुरेखा आता दोघं एकट्याच होत्या. रिया ही सातत्याने सुरेखाला धीर देत असे. रात्र झाली, झोपी गेले आणि नंतर दुसऱ्या दिवशी एक फोन आला. त्यात रियाला कळाले की जी सुरेखा चक्क रात्री 1:30 वाजेपर्यंत आपल्यावर बोलत होती, तिला देखील कोणीतरी मोठ्या इमारतीवरनं खाली ढकलले होते किंवा तिनेच आत्महत्या केली होती. हे ऐकताच रिया जोर जोरात रडू लागली. घरच्यांना सांगू लागली, मला नाही सोडणार, तो सोडणार नाही मला. ही अशी का करत होती तिलाच समजत नव्हते. लागताच पोलिसांनी घटनास्थळी आले, रियाची समजूत काढली आणि रियाला वचन दिले की आम्ही तुमची रक्षा करूच. आणि तेव्हापासूनच रियाने तर फार मोठा धक्का घेतला होता. ती तशीच बेडवर उभी राहायची
कधीतरी तर पोलिसांना देखील अपशब्द बोलू लागायची. डॉक्टरांची तपासणी झाली आणि नंतर कळाले की तिला एक मोठा धक्का बसला आहे. हळूहळू करून असे वाटायचं की तिला वेड्याचे झटके येत होते. एके रात्री ती तशीच बसली होती आपल्या खोलीमध्ये. काही पोलीस कर्मचारी देखील होते घरामध्ये. ते तसेच बाहेर बसले होते आणि अचानकपणे रियाला तिचा तो बाथरूमचा दरवाजा हा उघडण्याचा आवाज येऊ लागला. हळूहळू करून बाथरूमचा दरवाजा उघडण्यात आला आणि त्यातून 2 मुंडके दिसू लागले. एक 8 वर्षाच्या मुलाचे आणि एक किमान 40 वर्षाच्या माणसाचे. ते तसेच रियाला पाहत होते. रिया ओरडणारच, पण त्या क्षणी तिने पाहिले की दोघांचे ते चेहरे हे पांढरे पडले होते. त्यांचे ते डोळे हे कोणत्याही क्षणी खाली पडतील असे वाटत होते आणि त्यांचे ते दात हे क्रूरपणे रियाला पाहून हसत होते. रिया जोरात किंचाळली. बाहेरचे पोलीस तसेच आतमध्ये आले. दरवाजा बंद होता तो तोडला गेला आणि रियाने सांगितले, हेच ते दोघं, बघा इकडे कसे मला बघतायत. पोलिसांनी आपल्या हातात असलेली पिस्तॉल काढली आणि बाथरूमकडे वळवली. पण पोलीस तसेच रागात आता रियाकडे बघू लागले, कारण की तिकडे कोणी नव्हते. वाटलंच पुन्हा एकदा त्यांनी आत जाऊन सगळीकडे पाहिले, पण कोणीच नव्हते. तिथून बाहेर जाण्याचा तर प्रश्नच येत नव्हता आणि पोलीस रागारागामध्ये बोललेच, सातत्याने आता 8 दिवस झाले, आम्ही तरी किती सहन करायचं. यापुढे आम्हाला जमणार नाही. आता तुम्हाला लागलंच तुम्ही दरवाजा उघडू नका, काय झालं तर आम्हाला फोन करा. तेही तसेच रागारागामध्ये निघून गेले. रियाच्या घरच्यांनी तिला फार ओरडले आणि बोलू लागले की तुला खरंच वेड्याचे झटके येते तसं वाटू लागले, असं का करतेस. रिया तशीच झोपी गेली. तिला आठवत नव्हते की असं का झाले. पण त्याच रात्री अचानकपणे तिची जाग आली आणि ती पाहू लागली. जे तिने पाहिलं ते तिथे पाहताच अंगावर शहारे येऊ लागले, घाम फुटू लागला आणि हो, तिचे शरीर हे आता जड वाटू लागले होते. हालता येत नव्हते, तोंडातून शब्द फुटत नव्हते, कारण की तिने पाहिले की तिच्याच वरती त्या पंख्यावर तो 8 वर्षाचा मुलगा पाहून तिला तसाच पाहत आहे आणि एक क्रूर हास्य देत आहे. आणि तिच्याच बाजूला तो 41 वर्षाचा माणूस हा बसला होता आणि हे दोघं पांढरे पडले होते. हे तसेच पाहून रियाकडे हसत होते. त्यात कसंबस रिया बोलू लागली, सोडा मला, जाऊ द्या, का माझं बिघडवतात काय, मी तुम्हाला काय केलंय, जाऊ द्या मला. आणि तो माणूस हा पुढे आपले दोन्ही हात करू लागला. वरती असलेल्या त्या मुलाने देखील आपापले मोठे हात हे रियाकडे घेऊ लागला. रियाचे पाय पकडू लागला आणि दाबू लागला. त्यात त्याने आता तोंडही पकडले. रियाचे तोंड बंद करू लागला आणि इकडे रिया तशीच ओरडू लागली, का मारतायत मला, मी तुमचं का केलं. पण त्याच वेळेला तो माणूस बोलू लागला, आठव 19 तारखेच्या रात्री तुम्ही काय केलं, आठवा जरा, आठवा. आणि रिया तशीच आठवू लागली. पण क्षणभरातच तिच्या समोर असलेले ते दोन्ही भूत हे अदृश्य झाले. तिच्या जीवात जीव आला आणि ती पळण्याचा प्रयत्न करू लागली. दरवाजा उघडण्याचा निर्णय घेतला, पण दरवाजा यावेळेला घट्ट झाला होता आणि हसण्याचा आवाज येऊ लागला. आणि तिने सोक्षमोक्ष करण्याचे ठरवले की हे आहेत तरी कोण, हे मला असा का त्रास देत आहे. ती खूप आठवू लागली की 19 तारखेला तिने काय केले होते. आणि नंतर तिला आठवले आणि ती बोलू लागली, नाही, असं नाही होऊ शकत, असं होऊच नाही शकत. तिच्या चेहऱ्यावर पूर्णपणे चिंता दिसू लागली होती आणि तिने त्या क्षणी आपला तो लॅपटॉप काढला आणि
काही सॉफ्टवेअर कनेक्ट केले आणि तिथून पाहू लागली. तिला रस्ता दिसू लागला होता आणि हो, यांच्या त्या तिघींचा आवाज देखील येत होता, कारण की हिने कारमध्ये असलेला तो फ्रंट कॅमेरा लावला होता. तिची रशीच रेकॉर्डिंग होत होती आणि बघता बघता तिला दिसू लागले की यांनी अक्षरशः 120-130 एवढी गती घेतली होती आणि गाडी चालवणारी रियाच होती. आणि त्याच क्षणी समोरून 2 व्यक्ती आले. एक 8 वर्षाचा मुलगा आणि एक तोच 40 वर्षाचा माणूस होता. रियाने कसलाही मागचा पुढचा विचार न करता या दोघांना धडक दिली. ते अक्षरशः अर्धा फीट लांब उडाले असतील. तो मुलगा तसाच त्या क्षणी मेला आणि 40 वर्षाचा तो म्हातारा माणूस हा तसाच तिथे तडफडू लागला होता. हे तिघीही गाडी थांबून तसेच खाली उतरले. आता करायचं तरी काय? रेखाचा आवाज येऊ लागला. त्यातच सुरेखा बोलली, काय म्हणजे? ह्यांची ती बॉडी घेऊ आणि ते त्या जवळच्या नदीमध्ये टाकू? कोणाला कळणार आहे की आपण उडवलंय? आणि नशेमध्ये असलेले ते तिघही जोरजोरात हसू लागले. यांना कळत देखील नव्हते की यांनी काय केले. त्या क्षणी तिघांनीही यांची ती बॉडी उचलली आणि तिथेच असलेल्या त्या नदींमध्ये टाकली आणि तसेच गाडीमध्ये बसून जाऊ लागले. पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये देखील यांची आत्महत्याच आहे असे दाखवण्यात आले, पण खरे काय ते फक्त या तिघींना माहित होते. जेव्हा ही बातमी वृत्तपत्रामध्ये आली तेव्हा तर हे अक्षरशः हसत होते की यांनी काय केले आणि यांना कोणालाच काही कळाले नाही. पण यांची चुकीची शिक्षा एक एक करून ही भेटत होती. आणि या वेळेला तर चक्क रियाचाच नंबर होता. रिया तशीच खाली बसली आणि बोलू लागली, जाऊ द्या, मला जाऊ द्या, सोडा, मी माझा गुन्हा कबूल करते, मला सोडा, जाऊ द्या. पण त्याच वेळेला सगळ्या खोलीमधनं हसण्याचा आवाज येऊ लागला. हा त्याच दोघांचा आवाज होता. आणि एक आवाज आला, त्या दिवशी जर आम्हाला हॉस्पिटलमध्ये नेलं असतं तर आमचा जीव वाचला असता, पण तुम्ही असं नाही केलं. आणि एवढं बोलताच त्या पूर्ण खोलीमध्ये बत्ती ही चालू झाली आणि पुन्हा बंद झाली. आणि बंद होताच तिला दिसू लागले की तोच 41 वर्षाचा माणूस आणि तोच 8 वर्षाचा मुलगा हा तसाच रियाकडे येऊ लागला. त्या मुलाने रियाचे ते तोंड धरले आणि त्या माणसाने रियाचा गळा. त्याच वेळेला ह्यांनी उचलले आणि जमिनीवर फेकले आणि त्या माणसाने रियाला त्या इमारतीमधनं. रिया तशीच मेली. आणि हो, तिचा तो व्हिडिओ जे तिने त्या माणसाला उडवलेला तो देखील पोलिसांना सापडला. नंतर पोलिसांना वाटले की हिने देखील आत्महत्याच केली असणार या सगळ्या कारणांमुळे, म्हणून ह्याची देखील आत्महत्याच असे दाखवले. आता त्या दोन्ही मुलांचं काय झाले ते माहित नाही. कदाचित त्या दोघांच्या आत्म्याला शांती भेटली असेल किंवा ते आता या तिघींना बुताटकीमध्ये सत्वतही असतील. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. आणि हो, कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे तेजस.स्टोरी. भेटूया पुढील भागांमध्ये.